महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे छत्रपती. महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे छत्रपती. ज्यांनी जगाच्या पाठीवर राजा कसा असावा याचा आदर्श ठेवला ते म्हणजे छत्रपती. आज 450 वर्षानंतरही ज्यांच्या फक्त नावाने महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं रक्त सळसळतं, त्यांच्यात एक नवी प्रेरणा, उमेद जागी होते, ते म्हणजे छत्रपती. उभा महाराष्ट्र ज्यांना शंभूराजे या नावाने ओळखतो, त्या युगपुरुषाच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करून आजची कविता सादर करत आहे. संभाजी महाराज. संभाजी महाराजांचं धाडस हे त्यांच्या कर्तृत्वातूनच दिसतं. 14 मे 1657 ते 11 मार्च 1689 हा त्यांचा कालखंड. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी यांनी स्वराज्य हे दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यातूनच त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव होते. खरं तर संभाजी महाराजांचं कार्य, कीर्ती ही काव्यात वर्णनावी इतकी सोपी नाही. तरीही मी एक छोटासा प्रयत्न केला आहे. नमस्कार, मी प्रियांका परामने पाटील आज तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे असाही राजा होऊन गेला. एक राजा असाही होऊन गेला, एक राजा असाही होऊन गेला, मी मराठी असल्याचा स्वाभिमान जागवला, मी मराठी असल्याचा स्वाभिमान जागवला. प्रत्येक माणसाच्या रक्ताचा रंग भगवा झाला, प्रत्येक माणसाच्या रक्ताचा रंग भगवा झाला, त्याच्या सहवासात प्रत्येक जण मावळा म्हणून गणला, त्याच्या सहवासात प्रत्येक जण मावळा म्हणून गणला. ज्याच्या नुसत्या नावाने औरंग थरथरला, ज्याच्या नुसत्या नावाने औरंग थरथरला, ज्याच्या आवाजाने सह्याद्री गर्जला, ज्याच्या आवाजाने सह्याद्री गर्जला. वाघाच्या पोटी असा छावा जन्मला, वाघाच्या पोटी असा छावा जन्मला, वाघाच्या पोटी असा छावा जन्मला, त्रिवार मुजरा माझ्या संभाजी राजाला, तिवार मुजरा माझ्या संभाजी राजाला. आऊसाहेब आणि शिवरायांच्या बागेतलं फूल तू, आऊसाहेब आणि शिवरायांच्या बागेतलं फूल तू, आऊसाहेब आणि शिवरायांच्या बागेतलं फूल तू, आई सईच्या रक्ताचं आणि धाराऊच्या दुधाचं फळ तू, आई सईच्या रक्ताचं आणि धाराऊच्या दुधाचं फळ तू. पुतळ्याबाईच्या मायेचा पदर आणि येसूच्या कपाळावरचा अभिमान तू, पुतळ्याबाईच्या मायेचा पदर आणि येसूच्या कपाळावरचा अभिमान तू. लिहिण्यासाठी शब्द तोडगे पडावेत असा महाराष्ट्राचा स्वाभिमान तू, लिहिण्यासाठी शब्द तोडगे पडावेत असा महाराष्ट्राचा स्वाभिमान तू. एकही युद्ध हरला नाहीस, एकही युद्ध हरला नाहीस, कोणत्याही कटकारस्थानाने डगमगला नाहीस, एकही युद्ध हरला नाहीस, कोणत्याही कटकारस्थानाने डगमगला नाहीस. अवघ्या 9व्या वर्षी गनिमाच्या कुपेठीस उभा राहिलास, अवघ्या 9व्या वर्षी गनिमाच्या बेठीस उभा राहिलास. आग्र्याच्या कैदेत राजकारण शिकलास, आग्र्याच्या कैदेत राजकारण शिकलास. छत्रपतींच्या गादीला शोभेल असं कार्य तुझं, छत्रपतींच्या गादीला शोभेल असं कार्य तुझं, बुधभूषण ग्रंथासारखं काव्य तुझं, बुधभूषण ग्रंथासारखं काव्य तुझं. तुझी गाथा शब्दात मांडता येणार नाही, तुझी गाथा शब्दात मांडता येणार नाही. तुझ्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला आजही जगात तोड नाही, तुझ्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला आजही जगात तोड नाही. सलाम तुझ्या युक्तीला आणि शक्तीला, सलाम तुझ्या युक्तीला आणि शक्तीला, 16 भाषांचं ज्ञान असणाऱ्या बुद्धिमत्तेला, सलाम तुझ्या युक्तीला आणि शक्तीला, 16 भाषांचं ज्ञान असणाऱ्या बुद्धिमत्तेला. एकाच वेळी 10 दिशांच्या शत्रूला पाणी पाजणाऱ्या धाडसाला, एकाच वेळी 10 दिशांच्या शत्रूला पाणी पाजणाऱ्या धाडसाला, आणि तिवार मुजरा तुझ्या दैदिप्य बलिदानाला, आणि तिवार मुजरा तुझ्या दैदिप्य बलिदानाला. शपथ तुझ्या सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाची,
शपथ तुझ्या सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाची उचलेन पाऊल संस्कारी पिढी घडवण्यासाठी. शपथ तुझ्या सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाची उचलेन पाऊल संस्कारी पिढी घडवण्यासाठी. तुझ्या गडकिल्ल्यांचं पावित्र्य जपण्यासाठी. तुझ्या गडकिल्ल्यांचं पावित्र्य जपण्यासाठी. इतिहास सांगेन तुझा जगाला. इतिहास सांगेन तुझा जगाला. एक राजा असाही होऊन गेला. एक राजा असाही होऊन गेला. धन्यवाद.